नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. जिल्हा परिषद पंचायत समितीचा सत्ता संघर्ष, मतदानासाठी प्रशासन सज्ज. लोकवस्तीजवळ 7 ते 8 गव्यारेड्यांचा वावर. आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे सुभेदार मेजर संजय सावंत निवृत्त. आता पाहूया सविस्तर बातम्या. कुडाळ तालुक्यातील गोवेरी म्हारसेवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून गव्यारेड्यांचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. बुधवारी सकाळी या परिसरात चक्क 7-8 गव्यारेड्यांचा कळप मुक्तपणे संचार करताना आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये घबराट पसरली आहे. निवृत्त होत असताना आज सैन्यदलाची कवच कुंडलं काढावी लागत असली तरी आतला सैनिक मेलेला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी जगणार असून राष्ट्रप्रथम हा विचार जपणारा सैनिक कायम जिवंत राहील असा विश्वास सुभेदार मेजर संजय सावंत यांनी व्यक्त केला आहे. मी बसपावला राहिलो जिथे पाणी होतं, हातपाय कधी होता आणि स्मरणशक्ती पण कमी होती. तुम्ही म्हणता की मोदी माणसाची स्मरणशक्ती एका लक्षात राहणार नाही. कारण जब माइनस 400 डिग्री सेल्सियस तापमान में जो जिल्हा काम करता है तेव्हा त्याचे डोक्यापर्यंत रक्त पोहोचत नाही आणि तिथूनच तो स्मरणशक्ती हळूहळू कमी होते. म्हणून आता मोदी आठवण जाणार नाही, कारण काही करण्याचा काम झाला नाही. कारण वो देश के लिए देशासाठी त्याने आपला किती त्याग केला आहे. पूर्ण कधीही सैनिक कितीही लढली झाली तरी तो तक्रार करत नाही. वाढवणारा राहिलो जिथे सावली नाही, पाणी सोन्यासारखं वाटतं. पाणी सोन्यासारखं वाटतं म्हणजे आता सोन्याची किंमत असते ती पाण्याची किंमत आहे. पाणी भेटत नाही. ताण आणि अंगातून जळते. जवान ठामपणे उभा असतो फक्त आपल्या देशासाठी. लोक म्हणतात फौजी म्हणजे बिंदू, लोक म्हणतात फौजी म्हणजे बिंदू वेडा. हो, देशासाठी वेडा आहोत. आई वडिलांचे हातात पण न जुगाडता त्यांच्या शेजारी जगतो नाही असा वेळ आहे. मुलांचा पहिला शब्द काही पती पाहिजे असा वेळ आहे. आज या क्षणी माझ्या आई वडिलांचे खूप जीवनाचा आभार मानतो की त्याने मला कणखर कणा दिला. आम्ही कोणासमोर झुकलो नाही झुकणार. फक्त वापरू शकतो फक्त माझ्या छत्रपती शिवाजी माझ्यासमोर आणि फक्त माझ्या देशासमोर केला. माझ्या गावातील लोकांचा आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचतो. आजपर्यंत माझे वडील सुधारले, माझे भाऊ सुधारले जाऊन आले ते. पण आम्ही एकच असा मोठा सैनिक होतो की जर मला कोणी कोणतेही गाईडलाईन नाही, कोणत्याही कुठे माहीत नाही, काय पेपर असतात ते माहीत असतात त्यांच्याकडे. आपल्याकडे फक्त आपल्याला माहिती आहे की बंदूक आर्मीमध्ये म्हणजे बंदूक नाही. आर्मीमध्ये खूप मोठा स्कोप असतो. युजसाठी खूप मोठा म्हणजे खूप प्रगती करण्याचा स्कोप असतो. फक्त पाहिजे तुमची स्ट्रगल. खूप जो शिपाई म्हणून लास्ट जनरल पर्यंत जाऊ शकतो असे पण विद्यार्थी गेले. फक्त त्याची पाहिजे थोडीशी मेहनत. आता थोडंसं समाजाशी बोलायला शिकतो. तुम्ही सांगतो शकता कारण सीमेवरती कोणती जागा असतो. आपण सर्वांना सांगू शकतो कारण सीमेवरती कोणत्या जागा असतो. तो आपले सण सगळे साजरे करतो पण कोणीतरी सणाचा आपल्या त्याग केलेला असतो तो सीमेवर असतो. आता महिला तुम्ही तर काय पडा घेता फुकट करता. अरे जिसने अपने बाल दिए उसकी जवानी दी वो कला किस काम का काम का है. जिसने अपनी पूरी जवानी खपत करी देश के लिए, जिसने अपने हमने देखा होगा कानून में सब कुछ दुनिया जब गए थे सब कुछ बात आया पूरा बुरा हो गया. जवानी दी अपने पूरे सण त्याग दिए, अपने सगळे सोडून का किसी का सुख दुख वेगळे खूप. मी तुझ्यासमोर खूप आहे माझ्या आजोबांच्या कार्याला दुखलं होतं मी आणि मला माहिती पण नव्हतं. त्यावेळी टेलिफोनवरती काय नव्हतं. आज आणि 1 महिन्यानंतर असे पण दिवस काढले. नंतर नंतर फोन आला तो संबंध आल्यानंतर घरात पोलीस बघितलं काय नाही, अनुकूल पण नाही. ते जे वेदना असतात तो एक सैनिकच सहन करू शकतो. आठवड्या आणि कधी सहन करू शकतो. आपल्याला जरा आपलं जरा काय झालं तरी चला ताबड वयात बसणार पण सैनिक कधी लढतो पण आपण लढतो. मला कधी वयात बसून काढणार नाही.
आणि त्याला विश्वास होतो की त्याच्या पाठीमागे एवढे सर्व असतात. मी माझ्या सर्व शहीद जवानांना मानवंदना करतो. त्यांनी त्यावेळी त्यांनी जर पाठी घेतले असते आपला तर आज आम्ही आजादी होईल. त्यांनी आपल्या देशासाठी जीवन सॅक्रिफाय केलं, आपलं सर्व त्याग केलं. त्या शहीद जवानांसाठी माझा मानाचा सन्मान. आता गणेश मी उतरत आहे, पण मला असंख्य वेदना होत आहे. शाळेत कर्ण ज्यावेळी आपली पूर्ण दान करत होता त्यावेळी त्याला वेदना अशा झाल्या असतील. पण आज माझ्या वर्दी म्हणजे माझं कवच सुंदर होतं आणि ते आजपर्यंत मी त्यागणार आहे. पण त्याच्या आतला जो सैनिक आहे तो कधीही मरणार नाही. तो हमेशा देशासाठी माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी जगेन तो फक्त देशासाठी जगेन. सर्वांसमोर तुमच्याला म्हणत नाही मी स्वार्थ तरी केला नाही करणार नाही. लोक प्रॉपर्टी लोक म्हणतात पैशासाठी कधी सेनामध्ये भरती झालो नाही पैशाची त्यांनी मॅनेजमेंट बघितली. फक्त एक राष्ट्र प्रथम देश प्रथम. म्हणजे तमाम जे प्रॅक्टिस करतात त्याला एकच आव्हान आहे की आणि खुशीने सांगायची गोष्ट म्हणजे की त्याला मी माझ्या आर्मी करून आउट झालो आणि आपल्याच गावचा गवळी तो 30 वर्षानंतर पहिलाच आर्मी येऊन झाला. त्याच्या कारण मला 30 वर्षाची प्रार्थना शेवटच्या 30 वर्षानंतर काही गावामध्ये त्याच्यासाठी आवाजी कोणतरी आपल्या गावचा सुपुत्र आज माझ्यासाठी तिथे जागा घेऊन बोलतात सोबत आपल्या गावचा आणि लोक माझ्या ट्रेनमध्ये त्याच्यासाठी खूप माझ्या कार्यकर्त्यांनी धन्यवाद. माझ्या मित्रमंडळाचे सर्वांचे आभार मानतो. त्यांनी कुटुंबाचे आभार मानतो. माझ्या सावंत परिवाराचे आभार मानतो. साई परिवाराचे आभार मानतो. नामदेव मोरे देसाई सर्व परंपरा जे आहेत ते सर्वांचे आभार मानतो. कारण जेव्हा मी सुरू आलो तेव्हा त्यांच्याकडून एकच सर्वात एवढंच मोठं पाहिजे. ज्यावेळी मी ऑपरेशन मध्ये होतो त्या माझ्या काकी स्मिता काकी किंवा माझ्या सावंत परिवार कोणाकडे बोलतो आपली काळजी घे. सैनिकाला बोलायला असताना फक्त स्वतः काळजी घे एवढं मोठं शक्ती हवी असते. अजून काही हवं नसतं आणि ती प्रत्येक ज्या वेळी मला बोलत पडली त्यावेळी माझ्या सावंत परिवाराला भेटली त्याच्या एकदा काळजी आपली. आजचे आयोजन ज्यांनी केले त्यांचे सर्वांचे आभार. पूर्ण सैनिक संघटना आणि घरावर तमाम ग्रामस्थांचे आभार मानतो. मी सर्व आज जन्मी पूर्ण आयुष्यभर तुमच्या या दिलेल्या टायमाचा ऋणी आहे आणि याच्या पुढे समाज कार्य आणि नवीन मुलांना मार्गदर्शन करणे हाच माझा ध्येय असेल. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांकडे माझे एकच विनंती आहे, एकच मागणी आहे की जेव्हा आम्ही तुमच्याकडे येऊ तेव्हा आम्हाला फक्त प्रोत्साहन करा. बाकीचं काम आम्ही हँडल करायला तयार आहोत. कारण काश्मीर से कन्याकुमारी ईस्टचे वेस्ट न्यूजचे मतदारांना नॉर्थ ईस्ट वेस्ट साऊथ चार भागात तसा एक जाऊन आलेला माणूस आहे आणि तो आपल्या गावामध्ये काय करतो त्याचे विचारांना थोडीशी लक्षात घ्यायची आहे. आपल्या गावात सर्वात मार्गदर्शन करणे सर्वात कमी त्यामुळे लोक पुढे होत नाही. आणि आज माझ्या स्वतःला म्हणतो आम्ही या देशामध्ये आहे बोललं की आज माझी वर्दी कोण उजरे मेरी वर्दी पहले के लिए कौन है मैं सावंत परिवार सबके नजर बुलाता कोई बोलता नहीं होके मैं सावंत वाली साइड वाले देखता हूँ कौन है उधर एक कोणतरी पाहिजे ना उत्तर नाही काही. आमच्या आदर्श होते सर्व काका माझे कामराज साहेब सगळे साहेब होते तेवढे आमचे आदर्श होते. पण आमचा आदर्श कोण चालेल त्यांचा आदर्श म्हणून आम्ही चाललो. तर माझे जेवढे मिळतात काय त्याला आतापासून ग्रोथ पाहिजे होता. आतापासून वरती करायचं एक क्रेज व्हावा होता. पण तो मलाच दिसला नाही मुलांमध्ये. तो आईस्क्रीम आणि मध्ये त्याचा क्रेज आहे. तिथेच समजतं की या माणसाची विचारधारा किती परत आहे. सॉरी मंदिर आहे जो आहे सर्व तेच होतो. काही माणसाने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र वाचल्यानंतर तिथपर्यंत पोहोचतो आणि त्यांच्या जे अंगावर होते ते आमच्या अंगात आणण्याची चेष्टा केली आणि थोडंफार आम्ही ती घेऊन आलो. परत एकदा सर्वांचे धन्यवाद. काही माझे विद्यार्थ्यांना क्षमा असावी आणि परत एकदा 30 वर्ष कालावधी भारतीय सेनेमध्ये जाऊन मी आपल्या वापस आलेलो तुमचा एक कुटुंबाचा हिस्सा आहे असं कधी म्हणू नका.
गाठलेली आहे आणि मी फक्त बाहेर जन्म आहे पाण्यामध्ये जातात आणि शेवटचा पण गाडी मग त्याच्या आधी फक्त एकच विनंती, कधीही करू नका माझ्या समोर आता ते काढलेली आहे आणि या समाजाचं मांडव समाजात राहणार आणि शेवटच्या स्वतःपर्यंत समाजातच कार्य करणार. 30 वर्ष भारतीय सैन्य दलात सेवा बजावल्यानंतर भारतीय सेनेतील आर्मी एअर डिफेन्सचे सुभेदार मेजर संजय सावंत निवृत्त झाले. त्यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. सेवानिवृत्त झाल्यानंतर पूर्व सैनिक संघटना कारुडे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सन्मान करण्यात आला. सुभेदार मेजर संजय सावंत हे सैन्य दलातनं 30 वर्षाच्या सेवेनंतर निवृत्त झालेत आणि कारिवडे गावामध्ये ही भव्य मिरवणूक काढली जाते. ज्या सैनिकानं देशासाठी आपल्या प्राणांची आहुती देऊन देशकार्य केलं किंवा प्राणांची चिंता केली नाही, अशा सैनिकांना मान सन्मान देण्याची ही जी वेळ असते ती या निमित्तानं पाहायला आपल्याला मिळते. आपण जर बघितलं तर कारिवडे गावामध्ये आपल्याच गावचा एक सुपुत्र जो देशसेवा करून पुन्हा सही सलामत आपल्या गावी निवृत्त होऊन परतल्यानंतर सुद्धा अशाच पद्धतीनं जल्लोषामध्ये ज्याने देशसेवेसाठी आपल्या घराची आपल्या जीवाची चिंता केली नाही, अशा एका आपल्या सुपुत्रासाठी त्यांनी ही भव्य मिरवणूक या ठिकाणी आपल्याला काढलेली पाहायला मिळते. आपला थेट सुभेदार मेजर संजयजी सावंत आहेत यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू.
आपल्यासोबत सुभेदार मेजर संजयजी सावंत आहेत. काय सांगाल, हे प्रेम, हे गाववासियांचं प्रेम बघून काय सांगाल? आज खरोखरच मी धन्य झालो. 30 वर्षाची जो प्रदीर्घ माझा संघर्ष होता तो आज कुठेतरी साकार झाला असं मला वाटतं, साकार झाला असं वाटतंय. आणि या माझ्या गाववासियांना आणि माझ्या देशवासियांचं प्रेम हे माझं नसून माझ्या ज्या सत्कार होत आहे तो माझ्या संपूर्ण कार्यकालाचा प्लस ज्यांनी मला घडवलं त्या सर्वांचा यामध्ये सामील आहे. आणि माझ्या पूर्ण सैनिकांना, हा मी शहीद झाले त्या सैनिकांना हा कार्याचा मी आज समर्पित करत आहे. धन्यवाद. आपण पाहतोय सुभेदार मेजर संजय सावंत आपल्याला पाहायला मिळाले. आपला जो काही सन्मान आज गावातल्या लोकांनी केला, ग्रामस्थांनी केला, देशवासियांनी केला, हा आपण जे सैनिक या देशासाठी हुतात्मा झाले त्यांना समर्पित करत असल्याची भावना त्या ठिकाणी व्यक्त केलेली पाहायला मिळतो. आपण ही थेट दृश्य पाहतोय तर त्यांच्या निवासस्थानी ही जी रॅली आहे ती चाललेली आहे. त्यांना निवृत्तीनंतर निरोप या ठिकाणी सैन्य दलातनं घेतल्यानंतर गावातल्या लोकांकडनं सुद्धा एक आगळा वेगळा सत्कार या निमित्तानं या ठिकाणी करण्यात आलेला पाहायला मिळतो. खरं तर सुभेदार मेजर संजय सावंत यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये खूप महत्त्वपूर्ण अशी भूमिका बजावली होती. ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ज्या काही गोष्टी झाल्या होत्या, देशावर झालेले हल्ले असतील, देशवासियांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं होतं त्याचा कुठेतरी बदला हा ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून घेण्यात आला होता. आणि या ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे सुभेदार मेजर संजय सावंत यांचं देशाच्या संरक्षण मंत्र्यांनी खास कौतुक देखील केलं होतं. केंद्र शासनानं देखील त्यांचं कौतुक केलं होतं, राज्य शासनाने कौतुक केलं होतं. आज 30 वर्षाच्या ह्या देशसेवेनंतर ते निवृत्त होत आहेत आणि सही सलामत जेव्हा ते आपल्या स्वगृही परतले त्यावेळी त्यांचं अशा पद्धतीनं स्वागत, अशा पद्धतीनं सत्कार जो आहे, ज्या माणसाने आपल्या गावासाठी, आपल्या देशासाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही त्या व्यक्तीसाठी अशा पद्धतीनं आगळा वेगळा हा सत्कार जो आहे, आगळा वेगळा त्यांचं जे स्वागत आहे त्यांच्या जन्मभूमीत परतल्यानंतर ते करताना कारिवडेचे या भैरववाडीतले ग्रामस्थ पाहायला मिळत आहेत.
कणकवली तालुक्यातील 118 मतदान केंद्रांवर उद्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान होणार आहे. 83,585 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उद्या मतदान होणार आहे. आज मतपेट्या आहेत त्या मतकेंद्रावर रवाना होणार आहेत. आपण कणकवलीत आहोत. कणकवलीत एकंदरीत पाहिलं की आता प्रत्येकजण ह्या पोलीस अधिकारी आहेत किंवा निवडणूक कर्मचारी आहेत, हे मतपेट्या ह्या मतदान केंद्रावर घेऊन जाणार आहेत. कणकवलीसाठी 6 जिल्हा परिषदसाठी आणि 10 पंचायत समितीसाठी हे मतदान होणार आहे. एकंदरीत काही 118 कणकवलीमध्ये मतदान केंद्र आहेत. 83,585 मतदार आहेत कणकवली आणि 520 हे कर्मचारी या मतदान केंद्रांवर तैनात करण्यात आहेत. पोलीस 10 पोलीस अधिकारी, 144 अंमलदार, त्यानंतर 289 हे होमगार्ड अशी यंत्रणा ही निवडणूक आयोगाने लावलेली आहे. आपण बघतोय की कणकवली प्रांत अधिकारी जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आज सध्या होत आहे आणि तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे देखील आहेत. आणि याच अनुषंगाने सध्या कणकवलीमध्ये तहसील आवारामध्ये आपण जे बघतोय की कर्मचारी आहेत ते दाखल झाले आहेत. कर्मचारी आता थोड्या वेळाने मतपेट्या ह्या मतदान केंद्रावर घेऊन जातील. आणि एकंदरीत जर जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर 50 जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यानंतर 115 उमेदवार ह्या रिंगणात आहेत. एकंदरीत एकूण मतदार 5,99,564 मतदार आहेत. पंचायत समिती 8 आहेत आणि याच पंचायत समिती एकूण 100 जागा आहेत आणि त्यामध्ये एकूण उमेदवार 244 हे उमेदवार एकूण पंचायत समितीसाठी आहे. एकंदरीत जर जिल्ह्याची परिस्थिती पाहिली तर जिल्ह्यामध्ये देखील आता अशीच परिस्थिती आहे. सगळ्याच जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये हे पोलीस यंत्रणा आहे, निवडणूक यंत्रणा आहे ती सज्ज आहे. आज मतपेट्या या मतदान केंद्रावर रवाना व्हायला सुरुवात होईल आणि त्यानंतर मग सुरुवात झाल्यानंतर एकंदरीत प्रत्येक पोलीस अधिकारी आणि निवडणूक कर्मचारी आहेत ते आज ही यंत्रणा पूर्णतः तिथे म्हणजे तेथे आहे ती लावतील आणि त्यानंतर उद्या सकाळीपासून ही मतदान करायला सुरुवात होईल. पण आज प्रशासन देखील आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ही जी यंत्रणा राबवली आहे ती सज्ज एकंदरीत आपल्याला दिसते आहे. आणि आता सकाळपासूनच हे कणकवलीच्या ह्या तहसील कार्यालयावर कर्मचारी यायला सुरुवात झाली आहे. कर्मचारी थोड्याच वेळात मतपेट्या घेऊन येथे जाताना आपल्याला दिसणार आहेत. कणकवलीमध्ये 118 मतदान केंद्रावर मतपेट्या आहेत त्या आता रवाना होत आहेत. एकंदरीत बघितलं तर कणकवलीमध्ये 520 हे कर्मचारी निवडणूक अधिकारी आहेत. निवडणूक कर्मचारी आहेत त्या आता मतदान केंद्रावर जातील. 118 मतदान केंद्र आहेत आणि या म्हणजे कणकवली तालुक्यामध्ये 83,585 मतदार आहेत. एकंदरीत पोलीस बंदोबस्तात या मतपेट्या या मतदान केंद्रावर एकंदरीत रवाना होत आहेत. आपण पाहिलं की तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये कशा पद्धतीने हे पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल आणि हे शिक्षक आहे हे मतपेट्या हे आहेत त्या आपल्या मतदान केंद्रावर घेऊन जातील. त्याची तपासणी करतील आणि पहिलं माहिती घेतील आणि त्यानंतर मग उद्यापासून मतदान होईल. एकंदरीत जर पाहिली की संपूर्ण जे कणकवली तालुक्यातील 6 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीची ही निवडणूक होत आहे आणि ज्या निवडणुकीमध्ये मुख्य जे निवडणूक अधिकारी आहेत दीक्षांत देश प्रांत अधिकारी जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाने ही निवडणूक होत आहे. तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे देखील त्यांच्या सहकार्यासाठी आहे. आणि एकंदरीत ही निवडणूक आता ज्या मतपेट्या आहेत त्या मतदान केंद्रावर येण्यास सुरुवात झाली एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. आज तालुक्यातील 58 मतदान केंद्रांवरती मतपेट्या व कर्मचारी रवाना झाले आहेत. वैभववाडी तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालं आहे. आज तालुक्यातील 58 मतदान केंद्रांवर मतपेट्या व कर्मचारी रवाना झाले आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य पदाकरिता उद्या 7 फेब्रुवारीला मतदान होत आहे.
वैभववाडी तालुक्यात 2च्या 7 जागांसाठी मतदान होणार आहे. याकरिता प्रशासन सज्ज झालंय. आज तहसीलदार कार्यालयासमोरील पटांगणावर केंद्राध्यक्षांच्या ताब्यात मतपेट्या व मतदानाचे साहित्य देण्यात आले. ही संपूर्ण मतदान प्रक्रिया 58 केंद्रांवर होणार आहे. याकरिता 460 अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. यामध्ये प्रत्येक केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, एक मतदान अधिकारी, 2 सहाय्यक अधिकारी, 2 सहाय्यक कर्मचारी, 1 आशा स्वयंसेविका असं पथक असणार आहे. तसंच संपूर्ण तालुक्यात 8 झोनल अधिकारी, 6 राखीव पथकं असणार आहे. तसंच मतदानासाठी जाणारे अधिकारी, कर्मचारी व साहित्य यांना ने-आण करण्यासाठी 8 एसटी बस, 2 जीप असणार आहेत. तसंच निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जादा पोलीस कुमक तैनात करण्यात आले आहे. कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांसाठी उद्या मतदान होत असून आज कुडाळ तहसीलदार कार्यालयातून निवडणूक पथकं मतपेट्यांसह आपापल्या केंद्रांकडे रवाना झाले आहेत. कुडाळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या जागांसाठी उद्या मतदान होत असून आज कुडाळ तहसीलदार कार्यालयातून निवडणूक पथकं मतपेट्यांसह आपापल्या केंद्राकडे रवाना झाली आहेत. प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून कडक पोलीस बंदोबस्तात हे कामकाज पार पाडलं. देवगड तालुक्यात जिल्हा परिषदेच्या 3 जागांसाठी तर पंचायत समितीच्या 8 जागांसाठी निवडणूक 7 फेब्रुवारी रोजी होत आहे. मतदानासाठी प्रशासन सज्ज झाले असून देवगड तहसीलदार कार्यालयातून मतदान पेट्या मतदान केंद्रावर रवाना झाल्या आहेत. या निवडणुकीसाठी कुणकेश्वर जिल्हा परिषद मतदारसंघातून भाजपचे उमेदवार सुनील पारकर आणि ठाकरेंच्या शिवसेने पक्षाचे उमेदवार गणेश गावकर, तर पंचायत समिती गणातून शिवसेनेचे उमेदवार अमोल लोके आणि ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे उमेदवार गणेश वाळके रिंगणात आहेत. तर मुनगे पंचायत समिती गणातून भाजपचे उमेदवार सदाशिव ओगले आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार दीपक कदम यांच्यात लढत होणार आहे. किंजवडे पंचायत समिती गणातून भाजपच्या स्नेहा अनुभवने तर मनसेकडून निकिता दाभोळकर रिंगणात आहेत. शिरगाव जिल्हा परिषद गटातून भाजपचे देवदत्त कदम हे उमेदवार असून त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि मनसे तसेच पक्ष उमेदवार रिंगणात आहेत. तळवडे पंचायत समिती गणात शिंदेंच्या शिवसेनेचे उमेदवार सलोनी तळवडेकर तर काँग्रेसकडून मयुरी जाधव यांच्यात लढत होणार आहे. पुरळ जिल्हा परिषद गटातून ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे
उमेदवार सुनील तेली तर भाजपचे उमेदवार संजय बोबडी यांच्यात लढत होणार आहे. तिर्लोट पंचायत समिती गणातून ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील तिर्लोटकर आणि भाजपचे रवींद्र तिर्लोटकर रिंगणात आहेत. पुरळ पंचायत समिती गणातून भाजपचे उमेदवार संजय आळवे आणि ठाकरे शिवसेनेचे उमेदवार सानवी तिर्लोटकर हे उमेदवार रिंगणात आहेत. मंचे पंचायत समिती गणातून शिंदेंच्या शिवसेनेतून विलास साळसकर तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विष्णू घाडी यांच्यात लढत होत आहे. पोंभुर्ले पंचायत समिती गणातून भाजपचे सादिक डोंगरकर तर ठाकरेंच्या शिवसेना पक्षाचे व्यंकटेश नर यांच्यात लढत होत आहे. या निवडणुकीसाठी प्रशासन देखील सज्ज झाले असून सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड. वैभववाडी तालुक्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची तयारी ही पूर्ण झालेली आहे प्रशासनाकडून. आणि आज आपण पाहिलं तर वैभववाडी तालुक्यातल्या 58 मतदान केंद्रांवरती मतदान साहित्य, मतपेट्या आणि कर्मचारी हे सकाळी रवाना झालेले आहेत आणि उद्या सकाळी प्रत्यक्षात 7:30 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. तत्पूर्वी आपण या वैभववाडी तालुक्यातल्या निवडणुकीचा आढावा घेऊया. वैभववाडी तालुक्यात जिल्हा परिषदच्या 3 आणि पंचायत समितीच्या 6 अशा एकूण 9 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. त्यापैकी जिल्हा परिषद ची कोळपे मतदारसंघातली जी जिल्हा परिषदची जागा आहे ती बिनविरोध झालेली आहे. त्याच्यानंतर कोकिसरे पंचायत समितीची जागा आहे ती बिनविरोध झालेली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत 7 जागांसाठी ही निवडणूक होत असून 7 जागांसाठी 17 उमेदवार रिंगणात आहेत आणि या 17 जणांचं भवितव्य आहे उद्या मतपेटीत कैद होणार आहे आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी 7:30 वाजल्यापासून तालुक्यातील 58 बूथ केंद्रांवरती मतदानाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. त्याकरिता आज सर्व प्रशासनाने ती तयारी पूर्ण केलेली आहे. सकाळीच वैभववाडी तहसील कार्यालयातून प्रत्येक मतदान केंद्रांवरती मतदान अधिकारी, केंद्राध्यक्ष, त्याचबरोबर सहाय्यक जे कर्मचारी आहेत ते सर्वांचं पथक आहे हे मतपेट्यांसह रवाना झालेलं आहे. त्यानंतर आपण वैभववाडी तालुक्यातल्या एकूण मतदान केंद्राचा आढावा घेणार आहोत. त्यामध्ये आपण पाहिलं तर एकूण 58 मतदान केंद्र आहेत. या मतदान केंद्रांवरती उद्या मतदान होणार आहे. त्यामध्ये आपण पाहिलं तर प्रत्येक मतदान केंद्रावरती केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, सहाय्यक अधिकारी, पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर झोनल अधिकारी आहेत, त्याच्यानंतर राखीव पथक आहेत, असं कर्मचाऱ्यांचं पथक आहे. त्याकरिता आपण जर कर्मचारी किती तैनात केले आहेत ते आपण जर पाहिलं तर केंद्राध्यक्ष 58 आहेत, मतदान अधिकारी 58 आहेत, सहाय्यक अधिकारी 116 आहेत, पोलीस कर्मचारी हे 116 आहेत, झोनल पथकामध्ये 8 जण आहेत. त्याच्यानंतर राखीव 6 पथकं तैनात करण्यात आलेली आहे की कोणत्याही परिस्थितीत एखादी अनुचित घटना घडल्यास किंवा एखादं पथकाच्या कुठलाही अडथळा निर्माण झाल्यास त्याकरता हे राखीव पथक ही 6 अशी तैनात करण्यात आले. त्याच्यानंतर हे सर्व साहित्य आणि कर्मचारी यांना मतदान केंद्रापर्यंत नेण्याकरिता 6 एसटी बसेस आणि 2 जीप हे तैनात करण्यात आलेले आहेत आणि या वाहनांद्वारे ही सर्व मंडळी आहेत ती मतदान केंद्रांवरती पोहोचली आहेत आणि आता प्रत्येक मतदान अधिकाऱ्याने प्रत्येक मतदान केंद्राचा ताबा घेऊन त्या ठिकाणी मतदान साहित्य तसेच सर्व कर्मचारी अधिकारी हे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि उद्या सकाळी प्रत्यक्षात मतदानाला या सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी जर आपण वैभववाडी तालुक्याच्या संपूर्ण निवडणुकीचा जर आढावा घेतला तर आपण 28 तारीख नंतर प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झालेली होती आणि अगदी पाहिलं तर भाजपा विरुद्ध ठाकरे शिवसेना अशीच खरी तर लढत होत आहे. भाजपचे 7 उमेदवार, ठाकरे शिवसेनेचे 7 उमेदवार, मनसे 1, राष्ट्रीय काँग्रेस 1 आणि अपक्ष 1 असे एकूण 17 उमेदवार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. याची जर आपण या निवडणुकीचा जर सर्व आढावा घेतला तर निवडणुकीच्या प्रचारामध्ये भाजप आणि ठाकरे शिवसेने यांच्यातच एकमेकांमध्ये अगदी आरोप प्रत्यारोप देखील रंगले होते. विविध सत्ताधारी पक्षाकडून विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली जात असताना ठाकरे शिवसेने कुठून तरी एक भावनिक आव्हान हे आहे मतदारांना केलेलं होतं. हे भावनिक आव्हान कितपर्यंत मतपेटीत रूपांतर त्याचं होणार आहे हे येणाऱ्या 9 तारीखला समजणार आहे. अशी ही वैभववाडी तालुक्यातली ही निवडणूक म्हणजे निवडणुकीचे प्रचार आहे तो अगदी रंगतदार झालेला जात होता. नितेश राणेंनी देखील एक प्रचार सभा घेतली होती. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर विरोधी गटाकडून म्हणजे ठाकरे शिवसेना असेल किंवा महाविकास आघाडीकडून मात्र तशी प्रत्यक्ष कुठल्या मोठ्या नेत्याची सभा झाली नाही. केवळ माजी खासदार विनायक राऊत हे वैभववाडी तालुक्यात आले होते. त्यांनी
आपले माजी सभापती लक्ष्मणराव राणे यांच्या प्रचारासाठी कुर्लीत प्रचार फेरी काढली होती, त्यात सहभागी झाले. त्यावेळी सुशांत नाईक देखील होते. मात्र काँग्रेस असेल, मनसे असेल यांच्याकडून मात्र कुठली प्रचार सभा अथवा त्यांचे नेते या प्रचाराच्या याच्यात कुठेही दिसले नाही. एकीकडे भाजपने घरोघरी वाडीवार बैठका, खळा बैठका, प्रचार फेऱ्या घेऊन अगदी प्रचार सूक्ष्म पद्धतीने केला होता. तर ठाकरे शिवसेनेकडून त्यांना तोडीस तोड उत्तर देण्यात आलेलं होतं. तर काँग्रेसचा केवळ एकच उमेदवार आहे, तो म्हणजे भुईवाडा पंचायत समितीमध्ये. त्या ठिकाणी भाजपचं काँग्रेसचं जर आपण बघितले तर काँग्रेसची प्रचार यंत्रणा ही तेवढ्या ताकदीने त्या ठिकाणी दिसून आलेली नव्हती. हे सर्व जो आपण बघितलं ही प्रचार यंत्रणा ही राजकीय पक्षांकडून राबवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण बघितलं तर या वैभवडी तालुक्यातल्या ज्या आता 7 जागा आहेत, त्या 7 जागांच्या ज्या आपण जर लढती पाहिल्या तर सर्वच ठिकाणी अगदी अटीतटीची लढत होत आहे. भुईवाड्यामध्ये पाहिली तर चौरंगी लढत होत आहे. मात्र या चौरंगी लढतीच्या खूप नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहेत. कोळपे जिल्हा परिषदची जागा बिनविरोध झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी असलेले ठाकरे शिवसेनेचे अपक्ष उमेदवार जितेंद्र तळेकर यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतला आणि त्या पंचायत समितीसाठी त्यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवल्याच्या नंतर ऐनवेळी ठाकरे शिवसेनेने अपक्ष उमेदवार असलेले वसंत मोरे यांचा पाठिंबा काढून जितेंद्र तळेकर यांना अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केले. त्याच्यानंतर तिथला जे अपक्ष उमेदवार वसंत मोरे होते त्यांनी आपला पाठिंबा हा भाजपचे उमेदवार देवानंद पालांडे यांना दिला. त्यामुळे इथली जी रंगत आहे ती अगदी भाजपा विरुद्ध ठाकरे शिवसेना अशी होणार आहे. जितेंद्र तळेकर आहेत तर भाजपाकडून देवानंद पालांडे आहेत. काँग्रेसकडून या ठिकाणी रुपेश गुरव हे रिंगणात आहेत. तर अपक्ष उमेदवार असलेले ठाकरे शिवसेना पुरस्कृत वसंत मोरे यांनी मात्र आपला जो पाठिंबा आहे तो देवानंद पालांडे यांना जाहीर केल्यामुळे ते अगदी मोठी रंगत या निवडणुकीत या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर कोळपेमध्ये माजी सभापती सुवर्ण संसार या भाजपकडून लढत आहेत. तर त्या ठिकाणी ठाकरे शिवसेनेचे सचिव असलेले गुलझार काझी यांच्या पत्नी रेहाना काझी या त्यांना तोडीस तोड असं उत्तर देत आहेत. अगदी हा जर या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर हा मतदारसंघ कोळपे, तितवली, नानिवडे, वेंगसर, मांगवली, पुनर्वसन हा भाग जो येतो त्यामध्ये कोळपे गावची जी भूमिका असणार आहे ती कोळपे गावची भूमिका ही अगदी निर्णायक असणार आहे. कारण गुलजार काझी हे मुस्लिम समाजाचं प्रतिनिधित्व करणारे आहेत आणि कोळपे गावात मोठं मतदान आहे मुस्लिम समाजाचे आहे आणि तो समाज कोणाच्या पाठीशी उभं राहणार यावर बरंचसं गणित अवलंबून असणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघात आपण येतो. कोकिसरे जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माजी सभापती शुभांगी उर्फ माई सरवणकर या ठाकरे शिवसेनेकडून रिंगणात आहेत. तर माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती यांच्या सुनबाई श्रावणी रोहन रावराणे या भाजपाकडून रिंगणात आहेत आणि ही या ठिकाणी दुहेरी लढत जी आहे ती होते. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कोकिसरे पंचायत समिती ही पूर्वीच बिनविरोध झाली आहे. या ठिकाणी भाजपचे तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे यांच्या ज्या पत्नी आहेत त्या या ठिकाणी बिनविरोध म्हणून निवडून आलेल्या आहेत. या ठिकाणी जर जिल्हा परिषदेचा जर आपण विचार केला तर दुरंगी लढतीत अगदी अटीतटीची लढत होत आहे. एकीकडे जर पाहिलं तर या ठिकाणी मोठं जातीचं राजकारण होण्याची शक्यता देखील अधिक आहे. कारण वैश्यवाणी समाज आणि मुस्लिम समाजांची जी मतं आहे ती निर्णायक असणार आहे. आणि ही मतं कोणता पक्ष घेणार, कोणाच्या पारड्यात पडणार यावरती बरंचसं गणित अवलंबून असणार आहे. याच ठिकाणची ज्या 2 पंचायत समिती आहे त्यामध्ये आपण पाहिलं तर उंबर्डे पंचायत समिती जी आहे ती उंबर्डे पंचायत समितीमध्ये करूळच्या साची कोलते ह्या भाजपाकडून आहेत. तर कुसूरगावच्या माजी सरपंच स्मिता पाटील ह्या ठाकरे शिवसेनेकडून आहेत. ही लढत देखील अगदी अटीतटीची होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या लढतीकडे देखील साऱ्यांचं लक्ष लागून आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघ, लोरे जिल्हा परिषद मतदारसंघ हा हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. कारण इथे जर पाहिलं तर अगदी दिग्गज नेते आहेत ते या मतदारसंघात आहेत. त्यामध्ये 2 वेळा पंचायत समितीचे सदस्य म्हणून राहिलेले मंगेश लोके हे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर माजी सभापती लक्ष्मणराव राणे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर दिलीप रावराणे यांचे सुपुत्र सिद्धेश रावराणे हे या निवडणूक रिंगणात आहेत. असे 3 मातब्बर नेते मंडळी या मतदारसंघात असल्यामुळे या निवडणुकीकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे. या मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर खांबाळे पंचायत समितीमध्ये जे ठाकरे शिवसेनेकडे यापूर्वी तालुका प्रमुख म्हणून कार्यरत होते ते मंगेश लोके यावेळी त्यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केले आणि ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सलग 3ऱ्यांदा ते पंचायत समितीच्या सदस्य पदाकरिता निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांना अगदी नवखे उमेदवार असलेले ठाकरे शिवसेनेचे स्वप्नील रावराणे यांनी
हे समोर ठाकलेले आहेत आणि त्यांनी त्यांना अगदी तोडीसतोड उत्तर दिलेलं आहे. गेली 2 टर्म केलेली कामं या विचारावरती, या विकासाच्या कामांवरती लोक हे मतदारसंघात प्रचार करत होते. तर अगदी नौखा असलेले स्वप्नील रावराणे यांनी मात्र या भागात रखडलेला जो विकास आहे ते विकासाचे मुद्दे घेऊन लोकांपर्यंत गेले. ते लोकांना किती भावतात आणि लोक किती त्यांच्या पाठीशी उभं राहणार हे मात्र अगदी 9 तारीखला समजणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर अगदी रंगतदार जी निवडणूक म्हटली जाते ती अगदी लोरे पंचायत समितीमध्ये अगदी तिरंगी लढत होते. या लढतीकडे सर्व तालुक्याचं लक्ष आहे, कारण वैभववाडीच्या तालुक्यातले दिग्गज नेते जे म्हणून ओळखले जातात दिलीप रावराणे त्यांचे सुपुत्र भाजपाकडून रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधात माजी सभापती लक्ष्मण रावराणे हे ठाकरे शिवसेनेकडून रिंगणात आहेत आणि या दोघांच्या अगदी अटीतटीची ह्या ठिकाणी लढत होत आहेत. माजी सभापती लक्ष्मण रावराणे हे सभापती पदाच्या कार्यकाळात केलेली जी कामं आहेत त्या जोरावर तिथे जातात. त्याचबरोबर भावनिक मुद्दे देखील त्यांनी घेतलेले आहेत. तर एक युवा कार्यकर्ता, युवा नेतृत्व म्हणून सिद्धेश रावराणे हे या निवडणुकीत उतरलेले आहेत, युवकांना साथ घालत आहेत. या भागातील जी प्रलंबित विकास कामे आहेत त्या विकास कामं मार्गी लावण्यासाठी भाजपाला सहकार्य करण्याचं आव्हान त्यांनी या प्रचारादरम्यान केलेलं होतं. आणि अगदी ही निवडणूक आहे किंवा ह्या निवडीकडे अगदी सर्वांचं लक्ष लागून राहिलं. याच ठिकाणी पुन्हा परत मनसेने देखील एक उमेदवार दिलेला, जे कुर्ली गावचे सुपुत्र असलेले अक्षय बागवे या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे इथली ही तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीत कोण बाजी मारतं हे पाहणं अत्यंत महत्वाचं असणार आहे. संपूर्ण तालुक्याचा जर आपण विचार केला तर सद्यस्थितीत ही निवडणूक जी झाली पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या या एकूण 7 जागांसाठी, तर 7 जागांचं जे चित्र आहे ते 9 तारीखला स्पष्ट होणार. मात्र जी निवडणूक होती ती अगदी सुरुवातीला एकतर्फी निवडणूक वाढत होती. भाजपा अगदी एकतर्फी ही निवडणूक जिंकेल असं वाटत असणार. मात्र जसं जसं प्रचाराचा वेग आला, प्रचारात वेगवेगळे मुद्दे येऊ लागले, प्रत्येक भागातील वेगवेगळ्या मुद्द्यांना उमेदवारांनी हात घातले आणि त्याच्यामुळे ही जी निवडणूक आहे ती अगदी रंगतदार येऊन वेगळ्याच उंचीवर येऊन पोचलेली आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी केलेले जे भावनिक मुद्द्यांचं राजकारण असेल किंवा प्रत्येक ठिकाणी ज्या प्रलंबित विषयांवर केलेले जे प्रचार असतील त्याच्यामुळे ही निवडणूक वेगळ्या टप्प्यावरती येऊन टेपलेली आहे आणि मतदार आता नेमका कोणाला साथ देणार हे मात्र 9 तारीखला चित्र स्पष्ट होणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. पाहत राहा कोकणचा मा चॅनल, कोकण सात लाईव्ह. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्हा परिषद पंचायत समितीचा सत्ता संघर्ष, मतदानासाठी प्रशासन सज्ज. लोकवस्तीजवळ 7 ते 8 कव्यारेड्यांचा वावर आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणारे सुभेदार मेजर संजय सावंत निवृत्त. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचा नंबर 1 महा चॅनल, कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.